श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त प्रेमळ स्वामी भक्तांनो आज असा आपण एक मंत्र श्रवण करणार आहोत या मंत्राने तुमचा जीवनशैली बदलून जाईल फक्त पाच मिनिटे वेळ द्या आणि ऐका हा मंत्र कधी असं वाटतं का मन गोंधळलेलं आहे निर्णय समजत नाहीयेत विचार स्थिर राहत आहेत त्या क्षणी फक्त एक हाक मनात उमटते ती म्हणजे श्री स्वामी समर्थ आजचा हा मंत्र फक्त बुधवारसाठी नाहीये तर त्या प्रत्येकासाठी आहे ज्याला मनशांती योग्य विचार आणि स्वामींची कृपा हवी आहे हा मंत्र सुरू झाल्यावर तुम्ही स्वतः अनुभवाल कसे विचार शांत होतात आणि मनात एक अनोखी प्रकाश रेषा पसरते त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की आहे का कारण शेवटी मी सांगणार आहे स्वामी समर्थांच्या या बुधवारीच्या कृपा मंत्राचा गूढ अर्थ आणि त्याचा जग कसा करायचा ते जर हा मंत्र ऐकताना मनाला थोडी जरी शांती जाणवली असेल तर हा आशीर्वाद पुढे पोचवा स्वामींचं नाव जितक्या जास्त लोकांपर्यंत जाईल तितकी कृपा या जगात वाढेल म्हणूनच लाईक करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि अशा दिव्य मंत्राचा प्रकाश सतत अनुभवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा स्वामी समर्थ तुम्हाला अनंत बुद्धी शांती आणि कृपा देवत बुधवारचा दिवस फक्त ग्रहाचा नाहीये तो बुद्धी विवेक आणि स्वामींच्या कृपेचा दिवस आहे कधी कधी आपल्याला सगळं असतं पण मन शांत नसतं कधी विचार गोंधळलेले असतात निर्णय चुकतात आपण स्वतःशीच हरतो त्यावेळी स्वामी समर्थांची एकच हाक मनाला पुन्हा उजळते असा मंत्र आहे ओम श्री स्वामी समर्थाय सर्व बुद्धी प्रदायकाय नमः हा मंत्र म्हणजे फक्त शब्द नाहीयेत तो एक अदृश्य शक्तीचा प्रवाह आहे जो मनातील अंधार दूर करून शुद्ध विचारांची ज्योत पेटवतो स्वामी समर्थ मी तुझ्या सोबत आहे फक्त माझं नाव घे आणि शांत हो जेव्हा हा मंत्र बुधवारी सकाळी घेतला जातो ऐकला जातो तेव्हा बुध ग्रहाची तेजस्वी ऊर्जा स्वामींच्या कृपेशी एकरूप होते मन स्थिर होतं निर्णय योग्य ठरतात आणि जीवनात हरवलेली दिशा परत सापडते स्वामी समर्थांच्या हा बुधवारीचा कृपा मंत्र मनातील भीती दूर करतो आत्मविश्वास आणि प्रसन्नता जागवतो आणि प्रत्येक विचारांना स्वामींच्या तेजाने उजळवतो हा मंत्र म्हणजे ज्ञान श्रद्धा कृपा यांचा संगम आहे जो दर बुधवारी श्रद्धेने म्हणतो त्यांच्या आयुष्यात स्वामी समर्थांची कृपा प्रत्यक्ष उतरते चला तर मग आपण या मंत्राला सुरुवात करूया तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असेल या तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा कारण त्यांना ही स्वामी सेवेमध्ये सहभागी होऊ द्या फक्त पाच मिनिटे वेळ द्या आणि हा मंत्र ऐका ओम श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री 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 समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री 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 समर्थाय बुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय बुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय बुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी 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 समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी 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 समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय बुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी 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 समर्थाय बुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय बुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री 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 समर्थाय सर्वबुद्धिप्रदायकाय नमः